कोरोना विषाणूच्या प्रादुर्भाव रोखण्यासाठी महानगरपालिकेनं व्यापक सर्वेक्षण मोहीम हाती घेतली आहे. घरातच विलगीकरण करण्यात आलेल्या रुग्णांवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. याबरोबरच संबंधितांच्या कुटुंबियांच्या आरोग्यावरही लक्ष ठेवण्यात येत आहे. यासाठी महानगरपालिकेनं वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पथकं तैनात केली आहेत. एक पर्यवेक्षक आणि 4 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. शहरात पुणे मुंबईहून आलेल्या तसंच परराज्यातून परदेशातून आलेल्या व्यक्तींबाबत त्वरित महानगरपालिकेला माहिती कळविण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आमच्या अहमदनगर महानगरपालिकेने कोरोनाविषयक जनजागृती आणि नियंत्रण यासाठी पथक नेमलेलं आहे. या पथकामध्ये प्रत्येक वॉर्डवाईज 4 पथकं नेमलेली आहेत. वॉर्ड ऑफिसरांच्या अंडर आम्हाला एक सुपरवायझर आणि 4 कर्मचारी असे मिळून 4 गट केलेले आहेत. आणि आम्ही प्रत्येकांना दिलेल्या भागामध्ये जाऊन फोटो काढून व्हिडिओ शूटिंग काढून आमच्या ग्रुपवर ते अपलोड करतो. ज्या ग्रुपला मान्य कलेक्टर साहेब आणि मान्य आयुक्त साहेब हे अटॅच आहेत आणि आम्ही त्यांना ज्या गैर काय असेल तर ते त्यांना ह्याद्वारे आम्ही कळवतो. ह्या व्यतिरिक्त आम्हाला काय वाटलं तर आम्ही सदरबाग पोलिसांच्या निदर्शनास आणून देतो. प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.